महासत्त श्रीमंत जगद्गुरु तुकोबारा यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे। या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया तुम्हा आम्हाला योग्य मार्गदर्शन करता, उपदेश करता, पुढाला धन्यवाद। कार्यक्रम कशानिमित्त आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे। आपल्या या गावातील रहिवासी वयवर्धन तपोवर्धन यामध्ये असणारी व्यक्ती कैलासवासी मला शकुबाई काशीनाथ आव्हाड यांचा हा प्रथम वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे। ज्या परिवाराने हा कार्यक्रम घडून आणला त्यांचे सुपुत्र असणारे मनोहर काशीनाथ आभार, सुरेश काशीनाथ आभार, मला वाटते त्यांची मुलगी इजाबाई बाळासाहेब सातकडे, मला वाटते मंदाकिनी जीवनराम पानसरी त्यांची मुलगी आणि त्यांचा नातू राजेंद्र मनोहर आभार साहेब हा त्यांचा एक नातू। या सर्व परिवारानं एकत्र येऊन या परिवारावर या कुटुंबावर काही केलेले उपकार आमच्या कैलासवासी शकुबाई यांनी याची जाणीव याची आठवण हा कृतज्ञता येतो म्हणून कार्यक्रम आहे। महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे उत्कृष्ट असे गायक संगीत अलंकार संगीत रत्न गायक बकडा भजन सम्राट आमचे उद्धव महाराज शिंदे त्यांना फोन केला आणि त्यांना फोन करायला लावणारे माझ्याकडे बसलेले आमचे हरिभक्तप्राय शांताराम भाऊ कुट्टे यांना देखील फोन केला ज्यांना सुंदर अशी चार गायकी संगीत अलंकार संगीत रत्न गायक बकडा भजन सम्राट आमचे अविनाश महाराज ज्यांना पाठीमागे साथ दिली संगीत अलंकार संगीत रत्न केदार महाराज जाधव तुम्ही अविनाश मृदंगा थापडते मृदंग महागुरु मृदंग महागुरु मृदंग भाषी तार मुनी मृदंगाचार्य आमचे दासोपंत स्वामी महाराज यांचे पट्ट शिष्य आमचे केशव महाराज कुंभार इकडून मास्तर यांचे संगीत अलंकार संगीत रत्न गायक बकडा सागर महाराज झाडे यांचे हरिभक्तप्रय सांगळे महाराज आता संगीत माझ्यासोबत त्यांनी गायक बकडा संगीत अलंकार संगीत रत्न आमचे गणेशजी महाराज क्षीरसागर पेटी मास्तर तुम्ही पुढे बसलेले तुम्हा सर्वांच्या सहकार्य आज कैलासवासी शकुबाई यांच्या प्रथम वर्षाच्या कार्यक्रमाला लाभ झाला सौंदर्य आम्हालाच माहिती खुर्चीवर बसलं काही हरकत नाही पण पायात काही ठेवू नका। मला वाटतं हा कार्यक्रम पाहून आमच्या कैलासवासी शकुबाई या परिवाराला स्वर्गातून आशीर्वाद देतात आणि तसा इतर कलांत प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात तीन सोहळे आहे। किती संस्कार सोहळा आहे आणि सोहळे तीन आहे। पहिला सोहळा आहे जन्म, दुसरा सोहळा आहे लग्न आणि तिसरा सोहळा आहे मृत्यू। देह सुख दुःखी भरावी भोगावे यावी देहा एका के
Thank you.
पण मला असं वाटतंय माणसाला मरावं पण कसं जगत मित्र सगळा आजात आता ते जेव्हा बसले तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे
भाजी कशी का होईना मार्किंग जीव घातली पुढे बसते बरोबर आहे का नाही हो मराठी म्हणजे तुम्हाला तेवढंच बरं वाटतं धारी समाधान तुझे देखील्याचे थोडी भाजी देऊ का ते म्हणला जास्त प्रेम म्हणला कसं वाटा तुम्हाला इकडून हसण्यासाठी सांगत नाही पडण्यासाठी सांगतो माझ्याकडे बघा भाजी चांगली झाली तर चव लागत ते नाम निघते असे कलाकार चांगले असले ते कीर्तन करावं आयुष्य वाया घालण्यापेक्षा जेव्हा इतर करा हा भागाचा पहिला